बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कणकवलीत पुन्हा एकदा एक धक्कादायक प्रकार घडला आहे, तो म्हणजे म्हशी मरण पावण्याचा. गेल्या एक 15 ते 20 दिवसापूर्वीच 5 ज्या गुरं आहेत, जनावरं आहेत, ती मरण पावली होती. त्याचा अहवाल जो अजून आहे तो आलेला आहे, पण विषबाधा झाल्याचा असाच त्याच्यात अहवाल आहे आणि नेमकी विषबाधा कशाने झाली हे देखील सांगितलं नाही. पण आता पुन्हा देखील बघितलं तर आपण 3 ज्या म्हशी आहेत त्या देखील मृत्यू पावल्या, अचानक मृत्यू पावल्या आणि याच परिसरातील 50 ते 100 मीटर अंतरावर ह्या मृत्यू पावल्या. एकंदरीत बघितलं तर ही माहिती समजतात माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे आहेत, महेश सावंत नगरचं इथे सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत आणि त्यांनी इथे ही पाहणी केली, नेमकं हे कसे मरण पावले हे देखील त्यांनी जाणून घेत आहेत. पण शेतकऱ्याचा जो अंदाज आहे तो नेमकं काय आहे ते देखील बघावं लागणार आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं काय देखील बघा, कारण गेल्या वेळेचा रिपोर्ट विषबाधा झालेली होती असं आलेलं आहे, पण नेमकी कशामुळे विषबाधा झाली हे देखील अजून समजलं नाही. पण वैद्यकीय अहवाल कधी आहे, जे पशुवैद्यकीय आहे ते नेमकं काय सांगणार हे देखील पाहावं लागणार आहे. साहेब, आता तुम्ही इथे स्थळावर घटनास्थळात मागे देखील झालं आणि आता देखील ही मोठी घटना आहे, शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे, काय सांगाल एकंदरीत? अतिशय चिंताजनक बाब आहे, कारण एखादी घटना एका वेळेला अचानक होणं आपण एक अपघात समजू शकतो, पण वारंवार गेले 15 दिवसच झाले नसतील अशा वेळेला ह्या परत त्याच प्रकारची पुनरावृत्ती. म्हणजे 3 म्हशी एका शेतकऱ्याच्या, म्हणजे मागच्या वेळेला आमचे फौजदारवाडीतले राणेंच्या म्हशी 4 म्हशी, दुखंडे आणि यांचे गायी, आणि आता बिडियेवाडीतले गुरव माझ्या माहितीप्रमाणे पुजारे यांच्या आहेत असं समजतंय. या 3 म्हशी तरी आता इथे प्रत्यक्ष घटनास्थळी दिसत आहेत. वारंवार ह्याच एरियात आपल्या जनरली जी गुरं आहेत शेतकऱ्यांची, ही सगळीकडे कणकवलीत किंवा आजूबाजूच्या परिसरात दिवसभरात चारत असतात, काही नाही काय अन्न मिळवत असतात. मुळात ह्याच परिसरात येणाऱ्या जनावरांना अशी ही गेल्या 15 दिवसातली दुसरी घटना. 15 दिवस असं का होतं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात का होतं याचा खरा अभ्यास किंवा संशोधन आपण सर्वांनीच, म्हणजे पशुवैद्यकीय असतील, कृषी असतील, प्रशासन असेल, नगरपंचायत किंवा आपण सर्व सामाजिक कार्यकर्ते असू, राजकीय असू, शेतकरी किंवा आपण मीडियावाले सगळे प्रतिनिधी असू, ही आम्हाला आपल्याची एक प्रत्येकावर एक जबाबदारी म्हणा अशी आपल्यावर येऊन पडली आहे. इथे काय होतं असं, इथे ह्या एरियात काय आहे की ही जनावरं फूड पॉयझनिंगने मरत आहेत आणि हे शोधून काढणं फार गरजेचं आहे. लक्षात घ्या. एवढ्यात तरी असंच सांगेन की मी सर्व माझ्या शेतकरी मित्रांना एक सांगेन की तुमचं हे धन आहे, तुमचं ह्याच्यावर रोजीरोटी पोट आहे, कृपया आपली जनावरं तुम्ही सध्या तरी हे सगळं समजून येईपर्यंत तरी बाहेर सोडू नका, कारण ते तुमचं धन आहे. ते एकदा गेलं की परत उभं राहताना फार कष्ट करावे लागतात त्या कुटुंबाला. आणि म्हणून माझी विनंती आहे की ह्या बाबतीतलं मूळ कारण
नेमकं कारण जोपर्यंत समजत नाही, त्यामुळे कृपया आपली जनावरं आपल्या गोठ्यात बांधून त्यांचं करा. शक्यतो शेतकऱ्याला ते परवडणारं नाही, पण त्याला इलाज नाही आहे की आपलं कुठेतरी निष्कर्षाला आपण पोचल्याशिवाय हे करता कामा नये, एवढंच ह्या प्रसंगी मी सांगू शकतो. म्हणजे समजा तुम्ही बघितलं आणि इथे एक संशय व्यक्त केला, 1-2 पुड्या पडल्या होत्या असं संशय होता, काय नेमका विषय? ते केमिकलच्या पुड्या दिसत आहेत, वास येतोय त्याला उग्र, त्याच्यामुळे असू शकेल, माहीत नाही. आता त्याची चौकशी होईल, त्यानंतर ते समजेल. मी पण आता वैद्यकीय पशुवैद्यकीयांना कळवलं आहे, नगरपंचायतलाही पण कळवलं आहे. ते लोक येऊन त्याची पुढची तपासणी करतील. आता हे काही केमिकल विरहित त्यांनी ते आल्यानंतर चरायला आल्यानंतर खाऊ शकले असतील. असू शकेल, निश्चित सांगता येत नाही, पण असू शकेल. संशयाला वाव आहे. निश्चितच आपण बघतोय की काही केमिकल असेल ते खाल्ल्यामुळे असं होऊ शकतं, असं देखील संशय व्यक्त करतो. पण दुर्दैवी घटना आहे, आता ही 3 जनावरांचा मृत्यू झालाय. शेतकरी देखील आहेत. शेतकरी तुम्ही आहात, पाहणी करता, दुर्दैवी घटना आहे इथे. एक शेतकरी म्हणून काय सांगाल तुम्ही? ना आम्ही मगाशी ज्यावेळी आल्यावर प्रसंग जो बघतो आम्ही, एखाद्याची 3 जनावर म्हैस का, आज मार्केटच्या माणी म्हशीची किंमत 50,000 रुपये एका म्हशी, त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह असू शकतो. आता तो मालक म्हणून काय त्याची घटना असेल, तो मालक म्हणून इथे पोहोचला पण नाही आहे. आम्ही त्यानंतर पाहणी केल्यानंतर आम्हाला जे काय दिसतं इथे ते तुम्ही रिपोर्ट केल्यानंतर तुमच्याने काय सिद्ध होईल त्या याच्यावर आम्ही सांगू शकतो. तर काही जनावरं- केमिकलच्या पुड्या इथे दिसतात, ह्या परिसरामध्ये दिसत आहेत. एकंदरीत हा परिसर आहे तो एक म्हणजे सुखी बिल्डिंगच्या मागे मागे एक गिरण आहे, एक भाताची गिरण त्याच्या ठिकाणी आहे. इथे एक पुड्या देखील पडलेल्या दिसत आहेत. एकंदरीत त्याबद्दल काय सांगाल? आम्ही पण मगाशी येऊन त्या पुड्यांचा वास पण घेतला. आम्हाला पण थोडा संशयास्पद ते वाटतं आहे, पण रिपोर्टशिवाय आपण का बोलू शकत नाही आहे. शेवटी कसं आहे, जो तो रिपोर्ट मध्यंतरी आमचे राकेश राणे याचे पण 5 जनावर मिळते, त्याचे त्यावेळी रिपोर्ट असं म्हणता येईल, बोलले आहेत की डॉक्टर फूड पॉयझनिंग रिपोर्ट त्यांनी कन्फर्म काय दिला नाही आहे आमची हिशोबाने. तरी आता आम्ही म्हणतोय की याचा सगळा निर्णय होऊन हे तुम्ही पुढ्या घेऊन जावा, रिपोर्ट द्या, त्याच्यावरती जो का रिपोर्ट घडेल त्याच्या सगळा प्रसंग काय झाला तो. आणि जनावरं तुमची जी आता शेतकऱ्यांची जी आहे त्यांनी बांधून ठेवणे हे आव्हान आता केलेलं आहे बंडुरा काकांनी आमच्या, त्याच्यावरती एवढंच बोलणं करतोय आम्ही बस. निश्चितच आपण बघतोय की 3 जनावर आता ही जगवले, गेल्या वेळी 5 झाले. आणि हा जो परिसर आहे, मी परिसरातील एक ही घटना, हा जो कोंडा आहे तो इथे दिसतोय. आणि कोंडा खाण्यासाठी काही जनावरं इथे येतात आणि इथे खाल्ल्यानंतर काही ज्या पिशव्या ज्या आहेत, अशी एक केमिकल विरहित पावडर देखील आहे असं इथले शेतकरी सांगतायत, इथले स्थानिक नेते सांगतात. आणि त्यामुळे त्यांनी जर ते खाल्लं तर होऊ शकतं असा एक अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे. एकंदरीत प्रशासन आहे, नगरपंचायत प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते देखील मग दाखल झाले आहेत. आपण बघतो हा पूर्ण परिसर आहे तो गुरं इथे चारायला येतात आणि चरल्यानंतर हा एक फूड पॉयझनचा प्रकार झाला आहे. गेल्या वेळी पण देखील दुर्दैवी 5 जनावरांचा मृत्यू झाला आणि आता देखील 3 जनावरांचा मृत्यू झाला आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. त्या शेतकऱ्याच्या दुःखाचा डोंगर कोसळला शेतकऱ्यावर, कारण त्याचं देखील मोठं नुकसान झालं आहे. पुजारे नामक शेतकरी आहे आशी येथील, आणि त्याच्यावर हे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे. मग कुठेतरी दुर्दैवी घटना अशी पुन्हा घडलेली आहे. त्यामुळे प्रशासन नेमकी काय भूमिका घेतं, याचा शोध लावतं का, किंवा अन्य काही जनावरं या ठिकाणी दिसतात की आपण बघतो. ही जी पावडर आहे, ही एक पुड्या आहेत इथे, या छोट्या छोट्या पुड्या आहेत इथे एकंदरीत अशा, आणि त्याच्यामध्ये असलेलं जे केमिकल याचा वास घेतला तर खूप उग्र वास येतोय असं एकंदरीत समजत आहे. त्यामुळे नेमकं काय कशामुळे हे होतंय हे देखील पाहावं लागणार आहे. वैद्यकीय अहवाल आता पुढे काय होतोय, गेल्या वेळी आलं त्यांचा वैद्यकीय अहवाल काय हे तपासून बघणार. त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रशासनाने हे दखल घेण्याची गरज आहे असं एकंदरीत दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल भागवेसह उमेश पुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.